नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत वरी आणि साबुदाणे यापासून आपण आपे बनवणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। इथे मी 1 वाटी एवढी वरी घेतली आहे आणि हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। यामध्ये काढून घ्यायची आहे सर्व वरी आणि हे 4 चमचे एवढे छोटे पोह्यांचे चमचे असतात तेवढे 4 चमचे एवढे मी साबुदाणे घेतले आहेत। हे सर्व जाडसर असं म्हणजे रव्या एवढं असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे। हे तुम्ही इथे पाहू शकता। हे एवढं असं जाडसर असं बनवून घ्यायचं आहे पीठ। एकदम पण बारीक करून घ्यायचं नाहीये। हे पीठ 1 महिनाभर व्यवस्थित असं राहू शकतं। इथे मी मीडियम साइजचे 3 बटाटे घेतलेले आहेत। ही बटाटी मॅशरने किंवा अशी चमच्याने तुम्ही अशी बारीक करून घेऊ शकता। ही उकडलेली बटाटी आहे। यामध्ये 3 मी हिरव्या मिरच्या घालते बारीक कापून घेतलेले आहे। शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याची डाळ बनवलेली आहे। ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता। आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। चवीपुरतं मीठ आणि आपण जेवढे बटाटे घेतले आहेत त्या मापानुसार हे वरी आणि साबुदाण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे। आणि जेवढं घट्ट असेल तुम्हाला हा पाहिजे असेल तेवढं तुम्ही बनवून घेऊ शकता। आता ह्या पिठामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तेवढं असं थोडंसं जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। आणि हे सर्व मिश्रण 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये जे साबुदाणे घातले आहेत, साबुदाणे आणि वरीचं पीठ घेतलेलं आहे ते सर्व एकजीव असं नरम असं होईल। त्यामध्ये सोडा घालायची मग जरूरत नाही आहे, म्हणून 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे। अजून यामध्ये मला थोडं पाणी लागेल। यामध्ये सोडा इनो घालायची जरूरत नाही आहे, म्हणून 10 ते 15 मिनिटं एवढं झाकून ठेवायचं आहे पीठ सर्व बनवून। हे बघा, ह्या पद्धतीने पीठ असं बनवून घ्यायचं आहे। जास्त पातळ पण बनवून नाही घ्यायचं आहे आणि हे 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया। तुम्ही ते पाहू शकता पीठ आता किती छानपैकी असं तयार झालेलं आहे ते। हे पहा, तुम्हाला जर हवं असल्यास अजूनही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता। हे पहा, घट्टसर असं तयार झालेलं आहे। आणि 15 मिनिटाच्या ऐवजी तुम्ही अर्धा तास 1 तास जरी तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं तुम्ही हे पीठ बनवून ठेवू शकता, म्हणजे ते अजूनही फुगलं जाईल पीठ। आणि आतमध्ये साबुदाणे असल्यामुळे साबुदाणे पण छानपैकी असे एकदम बारीक असे होतील। इथे आता मी आप्यांचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये असं ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आहे। चमच्याने टाकलं थोडं थोडं तरी पण चालेल। आणि आपण जे हे मिश्रण बनवलं होतं ते असं थोडं थोडं असं घालून घ्यायचं आहे। आणि याच्यावरूनही थोडं थोडंसं तेल सोडायचं आहे। हे उपवासाचे आप्पे आहेत बनवून घेतलेले।
हे पहा, हे सुरीच्या साहाय्याने मी असे आप्पे आपण बनवून घेतले होते. हे आप्पे आता खालच्या बाजूने असे चांगल्यापैकी असे शेकले होते. तुम्ही ते पाहू शकता. आप्पे आता बनवून किती छानपैकी असे तयार झालेले आहे ते. या प्रकारे आपण आता सर्व आप्पे बनवून घेणार आहोत. हे असे बनवून घ्यायचे आहेत आप्पे तयार करून. हे पहा. आणि ह्या प्रकारे आता सर्व आप्पे आपण बनवून घेऊया. हे आप्पे शिजले की नाही ते कसे ओळखावे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, त्याच्या कडा अशा पूर्णपणे अशा भाजल्या जातात आणि त्या भाजल्यानंतरलाच असा चमच्याने आपण असं त्याला चेक करून घ्यायचं आहे. हे पहा. आणि हा आप्पा आता बनवून तयार झालेला आहे. आता हे दुसऱ्या बाजूने पण असं उलटं करून घ्यायचं आहे त्याला. हे पहा, सहजपणे असे उचलतात ते. हे इथे तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे हे आता आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती छान प्रकारे असे भाजले पण गेलेले आहेत ते. आणि ह्या प्रकारे तुम्ही बनवून पहा आणि कसे झाले ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.